लग्नामध्ये लव्ह लँग्वेजपेक्षा बायकोचा टोन ओळखणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि तेलुगूमध्ये जर मर्चिपो हा शब्द आला तर समजून घ्या गेम ओव्हर. तर चला आज शिकूया बायकोच्या रागाचे 5 लेवल्स. फेज 1 काय करतोयस? ఏం చేస్తున్నావు? फेज 2 सांगितलं ना तुला, చెప్పాను కదా నీకు. फेज 3 किती वेळा सांगू? ఎన్నిసార్లు చెప్పాలి? फेज 4 आता वॉर्निंग लेवलवर आलेला आहे. ऐकतोस की नाही? विनवा. लेवल 5 द डेंजर लेवल. विसरून जा, मर्चिपो. लेवल 5 आला की मी तर शांत होतो. तुम्ही तुमच्या घरी कोणत्या लेवलवर शांत होता ते मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच रील्ससाठी फॉलो करा.